मित्रांनो, या भागामध्ये आपण ट्रीटमेंट ऑफ गुडविलची दुसरी जी मेथड आहे व्हॅल्युएशन मेथड ती पाहणार आहोत। मागील भागामध्ये आपण प्रीमियम मेथडबद्दल माहिती पाहिली। या भागामध्ये आपण व्हॅल्युएशन मेथडमध्ये किती आणि कोणत्या प्रकारचे केसेस असतात ते पाहणार आहोत। मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मागील सर्व व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही अवश्य पहा। इयत्ता 12वीच्या महाराष्ट्र बोर्डाच्या टेक्स्टबुकमधील टॉपिक नंबर 3 जो चालू आहे ॲडमिशन ऑफ पार्टनर, त्यामधील हा 7वा लेक्चर आहे। मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मी आहे प्राध्यापक अंकुश तरोडे सर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ कॉमर्स क्लासेसचं हे यूट्यूब चॅनल। चला तर मित्रांनो, आजच्या भागाला स्टार्ट करूया। ही मेथड आहे व्हॅल्युएशन मेथड। मित्रांनो, अंडर दिस मेथड न्यू पार्टनर्स डज नॉट ब्रिंग हिज शेअर ऑफ गुडविल। या मेथडमध्ये जो नवीन पार्टनर असतो तो त्याचं जे शेअर आहे, शेअर ऑफ गुडविल आहे, तो कॅशमध्ये आणत नाही, काइंडमध्ये सुद्धा आणत नाही। सो ओल्ड पार्टनर्स मेजर्स द गुडविल ऑफ द फर्म अँड देन इट इज रेज इन द बुक्स ऑफ द फर्म। आणि म्हणून ओल्ड पार्टनर्स जे असतात ते काय करतात, गुडविल किती आहे ते कॅल्क्युलेट करतात आणि बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये रेज करतात ॲट द टाईम ऑफ ॲडमिशन ऑफ न्यू पार्टनर, त्या नवीन पार्टनरच्या ॲडमिशनच्या वेळेस। मित्रांनो, समजा ए आणि बी हे आपले 2 पार्टनर्स आहे आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला सी हा नवीन पार्टनर बिझनेसमध्ये घ्यायचा आहे। मग अशा वेळेस काय करतात, जर ते व्हॅल्युएशन मेथड वापरत असतील आणि जो नवीन पार्टनर आहे तो गुडविल कॅशमध्ये आणत नसेल तर ते काय करतात, बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये गुडविल काय करतात, रेज करतात। रेज केल्यानंतर कुठल्या कुठल्या जर्नल एंट्रीज होतात ते आता आपण पाहणार आहोत। मित्रांनो, पहिली जी केस आहे या ठिकाणी तुम्ही पाहताय, ही पहिली केस आहे व्हेन न्यू पार्टनर डज नॉट ब्रिंग हिज शेअर ऑफ गुडविल इन कॅश अँड इट इज रेज इन द बुक्स ऑफ अकाउंट्स। मित्रांनो, आता मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की प्रीमियम मेथड असताना गुडविल कॅशमध्ये आणलं जातं, पण या व्हिडिओमध्ये या मेथडमध्ये गुडविल कॅशमध्ये आणलं जात नाही आहे। मग काय होते यावेळेस एंट्री, त्याच्यामध्ये मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ए आणि बी या 2 एंट्रीज पाहिल्या होत्या। त्यातली जी बी एंट्री असते ना मित्रांनो, लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगतोय, लक्षात ठेवण्याच्या ट्रिक मी तुम्हाला सांगतोय। पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणजेच प्रीमियम मेथडमध्ये आपण ज्या 2 एंट्रीज पाहिल्या होत्या ए आणि बी, त्याच्यामधली जी बी एंट्री असते ना तीच एंट्री यामध्ये फर्स्ट एंट्री असते। बघा, ही काय एंट्री आहे, गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट। हीच सेम एंट्री प्रीमियम मेथडमध्ये सेकंड एंट्री करावं लागते। कळलं का? ही छोटीशी ट्रिक आहे लक्षात ठेवण्यासाठी। म्हणजे प्रीमियम मेथडमधील जी दुसरी एंट्री असते तीच व्हॅल्युएशनमध्ये पहिली एंट्री असते। ओके ओके, गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल ऑब्लिक करंट अकाउंट। करंट अकाउंट दिला असेल तर करंट अकाउंटला, कॅपिटल अकाउंट दिला असेल तर कॅपिटल अकाउंटला। पण मी तुम्हाला मित्रांनो तो जो आपण प्रॉफिट शेअरिंग रेशोबद्दलचा व्हिडिओ बनवला होता, आठवतो का? तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हॅल्युएशन मेथड जी असती, हे चित्र मी टाकलं होतं, हे जे बाणाचं चित्र आहे ना, हे चित्र मी त्यामध्ये सुद्धा टाकलं होतं। तुम्हाला आठवत असेल की त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस व्हॅल्युएशन मेथड असती त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतो, जे गुडविल असतं रेज केलेलं ते ओल्ड रेशोमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचं असतं आणि फक्त प्रीमियम मेथडमध्ये म्हणजे गुडविल ब्रॉट इन कॅश असेल तरच फक्त आपल्याला सॅक्रिफाईस रेशो काढायचा असतो। हे तुम्हाला मी सांगितलं होते। तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओमध्ये वरती आय बटन जे आहे त्या आय बटनवरती तुम्हाला आत्ता तो व्हिडिओची छोटीशी लिंक दिसत आहे। तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा एंड स्क्रीनमध्ये तो व्हिडिओ पाहू शकता। मित्रांनो, याचं जे नॅरेशन आहे, गुडविल रेज इन द बुक्स ऑफ द फर्म, बीइंग गुडविल रेज इन द बुक्स ऑफ द फर्म। आणि मित्रांनो, एक महत्त्वाचा डिफरन्स आणि एक ट्रिक मी तुम्हाला सांगतो। एक महत्त्वाचा डिफरन्स म्हणजे प्रीमियम मेथडमध्ये गुडविलला एकदा डेबिट जातं एकदा क्रेडिट जातं। प्रीमियम मेथडमध्ये गुडविलला एकदा डेबिट जातं एकदा क्रेडिट जातं, म्हणून गुडविलचं अकाउंट क्लोज होतं। गुडविलचं अकाउंट काय होतं, क्लोज होतं। पण व्हॅल्युएशन मेथडमध्ये आपण एकच एंट्री केलेली आहे, गुडविलला डेबिट आलेलं आहे, गुडविलला काय डेबिट आलेलं आहे, म्हणून गुडविल विल ॲपियर इन द बुक
इन द बॅलन्स शीट ऑफ असेट साईड, आणि म्हणून एकच एंट्री झाल्यामुळं गुडविल अकाउंट ओपन राहील आणि हे गुडविल नवीन बॅलन्स शीटच्या असेट साईडला आपल्याला दाखवायचं आहे. आलं का लक्षात? आणि हे जे गुडविल आहे ते नवीन बॅलन्स शीटच्या असेट बाजूला आपल्याला दाखवायचं आहे. या केसमध्ये कोणती केस होती ही? when new partner does not bring his share of goodwill in cash and it is raised in the books of the firm. या केसमध्ये एकच एंट्री होते, जी एंट्री प्रीमियम मेथडमध्ये सेकंड जी असते, ट्रिक सांगतोय मी तुम्हाला, तर तीच एंट्री गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. फक्त फरक एवढाच, ते सॅक्रिफाईस रेशोमध्ये ट्रान्सफर करतात, त्यावेळेस आपल्याला सॅक्रिफाईस रेशो काढावा लागतो आणि यावेळेस आपल्याला सॅक्रिफाईस रेशो कॅल्क्युलेट करण्याची गरज नसते, ओल्ड रेशोमध्ये आपण ते ट्रान्सफर करतो. पुढे बघा, गुडविल विल अपीअर इन द न्यू बॅलन्स शीट ऑन द असेट साईड. गुडविल हे नवीन बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला आपण लिहिणार आहोत, कारण गुडविल अकाउंट क्लोज झालेलं नाही आहे. ओके, नेक्स्ट पहा, सेकंड जी केस आहे ती केस काय आहे? वेन गुडविल इज रेज अँड रिटर्न ऑफ. ज्यावेळेस गुडविल रेज करतात आणि रिटर्न ऑफ करतात. मित्रांनो, तुम्ही रेजची एंट्री तर शिकले, काय एंट्री? गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट, है ना? गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट ऑब्लिक करंट अकाउंट बिईंग गुडविल रेज इन द बुक्स, आहे का नाही? तीच एंट्री रेजची एंट्री, म्हणजे प्रीमियममध्ये जी ट्रान्सफरची एंट्री असते ना, सेकंड बी, ती या टॉपिकमध्ये फर्स्ट एंट्री असते. ओके, आणि ही केस कोणती माहिती ना मित्रांनो? रेज अँड रिटर्न ऑफ आहे. काय केस आहे? रेज अँड रिटर्न ऑफ. आता आपल्याला रिटर्न ऑफची एंट्री बघायची. रिटर्न ऑफची एंट्री काय आहे? ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट. काय एंट्री आहे? ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट. मी म्हटलं होतं तुम्हाला मगाशी, ज्यावेळेस आपण प्रीमियम मेथड बघत होतो त्यावेळेस ज्या ए आणि बी, प्रीमियम आणि व्हॅल्युएशन मेथडमध्ये ज्या तीन केसेस पाहिल्या, त्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं होतं की काय असतं, ज्यावेळेस आपण रिटर्न ऑफ करतो त्यावेळेस ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला डेबिट देतो. मी तुम्हाला सांगितलं होतं ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला डेबिट देतो, है ना? म्हणून ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला डेबिट जातं. आणि न्यू रेशोमध्ये मित्रांनो, न्यू रेशो काढायचं शिकलो ना आपण, प्रॉफिट शेअरिंग रेशो. तुम्ही जर पाहिलं नसेल तो व्हिडिओ तर नक्की पाहून घ्या. न्यू रेशो आपण शिकलेलो आहे कसा काढायचा. तर या न्यू रेशोमध्ये आपण काय करतो, ती जी अमाऊंट आहे गुडविलची रेज केलेली, ती ऑल पार्टनर्सला न्यू रेशोमध्ये ट्रान्सफर करतो. आणि मग काय होतं, गुडविल अकाउंटला काय जातं? क्रेडिट जातं. आणि अशा वेळेस रेज अँड रिटर्न ऑफ असेल तर गुडविलला एकदा डेबिट जातं, एकदा क्रेडिट जातं. त्यामुळं गुडविल अकाउंट काय होतं? क्लोज होतं. आणि म्हणून गुडविल विल नॉट अपीअर इन द न्यू बॅलन्स शीट. आणि म्हणून गुडविल नवीन बॅलन्स शीटमध्ये अपीअर होत नाही. म्हणून गुडविल न्यू बॅलन्स शीटमध्ये दिसत नाही. ओके. थर्ड केस आहे वेन गुडविल ऑलरेडी अपीअर्स इन द बुक्स ऑफ अकाउंट्स ऑफ द फर्म. ज्यावेळेस गुडविल बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये ऑलरेडी असतं, मग अशा वेळेस काय करायचं? इन सच केसेस इफ गुडविल इज रिव्हॅल्यूड. आणि अशा केसमध्ये जर गुडविल रिव्हॅल्यू केलं असेल तर डिफरन्स बिटवीन रिव्हॅल्यूड व्हॅल्यू ऑफ गुडविल अँड इट्स बुक व्हॅल्यू इज ट्रान्सफर्ड टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट और करंट अकाउंट और रिव्हॅल्युएशन अकाउंट. मित्रांनो, अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस जी वाढलेली जी व्हॅल्यू असेल, ओल्ड व्हॅल्यू आणि न्यू व्हॅल्यू याच्यामधला जो डिफरन्स असेल, जो इन्क्रीज झालेला आहे, जो रिव्हॅल्यू झालेला आहे, तो एकतर काय करायचा? एकतर तुम्ही ओल्ड पार्टनर्स कॅपिटल किंवा करंट अकाउंटला ट्रान्सफर करू शकता किंवा रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिट बाजूला लिहू शकता. दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एकतर तुम्ही कुठे लिहू शकता? ओल्ड पार्टनर्सच्या कॅपिटल आणि करंट अकाउंटला ट्रान्सफर करू शकता किंवा रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिटला तुम्ही लिहू शकता. ओके. आता खाली काय म्हटलं बघा, इफ गुडविल ऑलरेडी अपीअर्स इन द बॅलन्स शीट अँड न्यू पार्टनर्स ब्रिंग्स गुडविल इन कॅश. मित्रांनो, इफ गुडविल अपीअर्स इन द बॅलन्स शीट अँड न्यू पार्टनर ब्रिंग्स गुडविल इन कॅश. आणि ज्यावेळेस, आता परत प्रीमियम मेथडबद्दल इथं थोडं सांगितलं आहे, ज्यावेळेस
नवीन पार्टनर जो आहे तो गुडविल कॅशमध्ये आणतो आणि ऑलरेडी बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये जर गुडविल असेल तर काय करतात, देन इट इज डिझरेबल टू राईट ऑफ द गुडविल अपिअरिंग इन द बुक्स अमंग द ओल्ड पार्टनर्स इन देअर ओल्ड प्रॉफिट शेअरिंग रेशो. आणि ते काय असतं, इट इज डिझरेबल आहे की राईट ऑफ करायचं का गुडविल का राहून द्यायचं, हे डिझरेबल आहे. या जर्नल एंट्री नक्की व्हिडिओ बघता बघता परत लिहून घ्या. व्हिडिओ बघता बघता परत वाटलंच तर मागे जा आणि परत लिहा. मित्रांनो, खूप महत्त्वाच्या या जर्नल एंट्रीज आहे. या केसेस समजणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे आणि याच 2 टॉपिकवर तुमचा पूर्ण ॲडमिशनचा टॉपिक काय असतो, मागे पुढे होत असतो. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय.